हॅलो स्टुडंट, काल आपण बघितलं होतं मुद्रित शोधक कशाला म्हणतात, मुद्रित शोधन कशाला म्हणतात. आज आपल्याला बघायचं आहे मुद्रित शोधनासाठी आवश्यक ज्ञान कुठले आहे आणि कौशल्य कुठले आहे. जसं तुम्हाला डॉक्टर बनायचं आहे त्याच्यासाठी तुमचं एज्युकेशन आवश्यक असतं, जसं तुम्हाला वकील बनायचं आहे त्याच्यासाठी तुमचं एज्युकेशन आवश्यक असतं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मुद्रित शोधन बनायचं असेल तर तुमचं एज्युकेशन काय आहे किंवा तुम्हाला कसलं कसलं ज्ञान असायला पाहिजे. इथे सांगितलंय मुद्रित शोधकाला भाषेची उत्तम जाण असणे महत्वाचं आहे. भाषा समजून घेणे, जसं आपण म्हणतो मराठीचं ग्रामर, ज्याप्रमाणे आपण म्हणतो इंग्लिशचं ग्रामर, ते ग्रामरचं सुद्धा म्हणजे त्या व्याकरणचं सुद्धा तुम्हाला काय असायला पाहिजे, ज्ञान असायला पाहिजे. मुद्रित शोधकाची भूमिका केवळ प्रमाण भाषेनुसार व्याकरण शुद्धता तपासणे इतकीच मर्यादित नसते, तर लिहिलेला मजकूर हा अर्थपूर्ण किंवा बिनचूक आहे का, संदर्भ अचूक व योग्य आहे का हे तपासणे, त्याची जाण असणे ही महत्वाचे आहे. जे तुम्ही तपासत आहात, जे तुम्ही चेक करत आहात ते विनचूक आहे का, म्हणजे विनाचूक लिहिलेलं आहे का, त्यामध्ये काही अचूक तर नाही, काही त्यामध्ये चुकीचं तर नाही आहे ना, या सगळ्या गोष्टी तपासण्याचं ज्ञान त्याच्याकडे असायला पाहिजे. दुसरं सांगितलंय मुद्रित शोधकाला मुद्रण विषयक तंत्र परिपूर्ण ज्ञान व दृष्टी असणे आवश्यक आहे. मुद्रित शोधकाला मुद्रण विषयक तंत्र आणि परिपूर्ण ज्ञान असायला पाहिजे, त्याच्याकडे तंत्र कौशल्य आत्मसात असायला पाहिजे. जसं फॉर एक्झाम्पल तुम्हाला देते, शिक्षक असेल तर त्याला बोर्डचा यूज कसा करायचा आहे किंवा त्याला लॅपटॉपचा यूज कसा करायचा आहे, त्याला व्हिडिओ कसे बनवायचे याचं नॉलेज असायला पाहिजे. त्याच पद्धतीने मुद्रण शोधकाला सुद्धा त्या तंत्र कौशल्याचं त्याला ज्ञान असणे गरजेचं आहे. आपलं ज्ञान अद्यावत ठेवणे गरजेचं आहे. कामावरील निष्ठा अनेक विषयासह समोर असलेल्या मजकुरात रुची आणि जाण असणे आवश्यक आहे. त्याचं ज्ञान अद्यावत म्हणजे येणाऱ्या नवीन गोष्टीचा स्वीकार करणारं त्याचं ज्ञान असायला पाहिजे आणि त्याची आपल्या कामावरती निष्ठा असणे गरजेचं आहे. अनेक विषयावरही असलेले जे मजकूर असेल त्याच्याविषयीचं त्याला ज्ञान जाण असणे अत्यंत गरजेचं आहे. कामाचा प्रदीर्घ अनुभव मुद्रित शोधकाला अधिक परिपूर्ण आणि प्रगल्भ करत असतो. सक्षम मुद्रित शोधक होण्यासाठी चिकाटी, अभ्यासातील सातत्य व सराव असणे आवश्यक आहे सांगितलेलं आहे. कामाचा प्रदीर्घ अनुभवामुळे माणूस अनुभवी बनत जातो आणि त्याच्याकडे चिकाटी असली पाहिजे, अभ्यासामध्ये सातत्य असलं पाहिजे आणि नेहमी त्याचा सराव असणे गरजेचं आहे. प्रतिभावंत लेखक आणि सहज प्रकाशक यांच्याप्रमाणे जाणकार मुद्रित शोधकही तपश्चर्याने आपली ओळख निर्माण करू शकतो. सांगितलेलं आहे की जाणकार मुद्रित शोधक जेवढी मेहनत घेईल, त्या मेहनतीवर जेवढा तो उतरण्याचा प्रयत्न करेल तेवढा तो काय करू शकतो, नॉलेज आपलं प्रगल्भ करू शकतो. ग्रंथाच्या विषयानुसार त्या विषयाचे सर्वसाधारण ज्ञान, भाषेचे चांगले ज्ञान आवश्यक असते. अनेक विषयाची आवड व समज असणे त्याला आवश्यक आहे सांगितलेलं आहे. ग्रंथाच्या विषयानुसार एखादा ग्रंथ लिहित आहे, एखादं साहित्य लिहित आहे, एखादा संग्रह लिहित आहे, त्या संग्रहाचे ज्ञान त्याला असायला पाहिजे. त्या भाषेचे चांगले ज्ञान त्याला असणे गरजेचे असते. त्यानंतर सांगितले अनेक विषयांची आवड आणि समज असणे आवश्यक आहे. त्याला कशाची, अनेक विषयाचं ज्ञान समज असणे गरजेचं आहे. त्याला त्यामध्ये आवड असायला पाहिजे, रुची असायला पाहिजे. त्यानंतर दिलेलं आहे तुम्हाला मुद्रित शोधकाजवळ असणारी साधन सामग्री. जसं एका शिक्षकाजवळ काय असते आणि एका डॉक्टर जवळ काय असते, तुम्ही अनुभव घेऊ शकता. तसंच याच्याकडे कुठली साधन सामग्री असायला पाहिजे. यामध्ये तुम्हाला ज्या भाषेतील मुद्रित तपासायचे त्याचा शब्दकोश त्याच्याकडे असायला पाहिजे. डिक्शनरी, मराठीचं तो चेक करत आहे तर त्याची डिक्शनरी त्याच्याकडे असायला पाहिजे. इंग्रजी, हिंदी शब्दकोश, व्याकरण विषयक पुस्तके, संदर्भ ग्रंथ आणि मुद्रित शोधन खुणा तक्ता तुम्हाला सांगितलेलं. काय सांगितलेलं आहे, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आपण पूर्णविराम केव्हा देतो, स्वल्पविराम केव्हा देतो, असे वेगवेगळे काही खुणा असतात, चिन्ह असतात. त्या चिन्ह आपल्याला केव्हा केव्हा आणि कशा कशा पद्धतीने द्यायच्या असतात. या सगळ्या गोष्टीचं नॉलेज कोणाला असणे गरजेचं आहे, मुद्रित शोधकाला असणे गरजेचं आहे. जसं व्याकरणाविषयीची काही पुस्तके पण त्याच्याकडे असायला पाहिजे. व्याकरणाचं ज्ञान त्याच्याकडे आहेच, परंतु इंग्रजीचं, हिंदीचं, उर्दूचं जर या गोष्टीमध्ये त्याला मुद्रित शोधन करायचं असेल तर त्याचं नॉलेज आणि त्याचं व्याकरणाची पुस्तकं त्याच्याकडे असणे गरजेचे असते. यानंतरचा पॉईंट तुम्हाला दिले आहे मुद्रित शोधनाचे तंत्र. याच्यामध्ये तुम्हाला परत इथे एक गोष्ट सांगितलेली आहे की शैली पुस्तिका आणि प्रमाण भाषेतील नियमावली पुस्तिका. प्रमाण भाषा म्हणजे या आधी काही लोकांनी एखादा शब्दांचा संग्रह तयार केलेला असेल आणि तो प्रमाणित असेल तर तोही त्याच्याकडे असणे गरजेचं आहे. आता इथे तंत्र तुम्हाला दिलेलं आहे. तंत्र कुठले कुठले आहे, कोणत्याही मुद्रिताची खालीलप्रमाणे किमान 3 वचने असतात. पहिले वाचन मूळ मजकुराचे आणि टंकलिखित मजकुराचे शक्यतो सहाय्यकाच्या मदतीने वाचन करणे. पहिल्या वाचनात खूप शंका व दुरस्त्या येऊ शकतात, त्याचे निराकरण आणि दुरुस्ती होणे अपेक्षित असते. पहिल्या वाचनामध्ये तुम्हाला सांगितले मूळ मजकूर आणि टंकलिखित टायपिंग केलेला. आता मूळ मजकूर जर हाताने लिहिला जात असेल
तर तो हाताने लिहिल्यानंतर आणि त्याला टाईप केल्यानंतर यामध्ये भरपूर साऱ्या चुका असू शकतात आणि त्या चुका काढून त्या चुका दुरुस्त करणे ह्याही फार गरजेच्या असतात. सेकंड तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्या मुद्रातील त्रुटी शंकाची तपासणी करणे, राहिलेल्या आणि नव्या आढळलेल्या दुरुस्त्या करणे, पृष्ठ मांडणी, पृष्ठ क्रमांक, अनुक्रमणिका, चित्रे, आकृती इत्यादी सुयोग्य मांडणी करून त्याचे काळजीपूर्वक पुन्हा वाचन होणे आवश्यक आहे. त्रुटी आणि शंका जर असेल तर त्या त्रुटी आणि शंका दुरुस्त करण्याची फार गरज असते. पृष्ठ मांडणी कशी आहे, पृष्ठ क्रमांक किती आहे, अनुक्रमणिका कशी, त्याच्यामध्ये चित्र टाकलेली जातात का, या सगळ्या गोष्टी त्यांना गरजेच्या असतात. आता तिसरे वाचन तुम्हाला सांगितलेले आहे. दुसऱ्या मुद्रेतील दुरुस्त्या तपासणी, मजकूर अंतिम छपाई जाण्यापूर्वी लेखक आणि मुद्रितशोधक हे अतिशय जाणीवपूर्वक वाचन व दुरुस्ती करतात, कारण छपाई झाल्यानंतर दुरुस्तीला वाव नसतो. जेव्हा हाताने लिहिलं जातं, टंकलिखित केलं जातं, तेव्हाच त्यातल्या चुका काढाव्या लागतात. त्या चुका काढल्यानंतर एकदाच जर ते छपाई झाली तर त्याच्यामध्ये मग आपण चुका काढू शकत नाही, म्हणून छपाई होण्याच्याच आधी चुका काढणे फार गरजेच्या असतात. त्यानंतरचा सेकंड पॉईंट दिलेला आहे, मुद्रितशोधक आणि मजकूर तपासताना मुद्रणातील चुका मुद्रितशोधनाच्या खुणांचा वापर करून बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत मांडून त्या खुणे व नंतर तिरची रेषा करावी. काय सांगितलेलं आहे, जिथे चूक आहे तिथे काय करणे गरजेचं आहे, तिरपी रेषा करणे गरजेचं आहे. सेकंड पॉईंट दिलेला आहे, मुद्रितात जे दिसले तेच मूळ प्रतीत न शोधता मूळ प्रतीत जे आहे मुद्रितातील शोधण्याची सवय असायला पाहिजे सांगितलेलं आहे. जे तुम्ही मुद्रित केलेलं आहे किंवा जे तुम्ही छापील केलेलं आहे त्यामध्ये जे आहे ते शोधण्याची सवय असायला पाहिजे, म्हणजे ते खरंच आहे का. जसं तुमचं पुस्तक हा पाठ तुमच्यासमोर तयार झालेला आहे, याच्यामध्ये मुद्रित करून ठेवलेलं आहे, सगळं तुमच्यासमोर जेवढे काही शब्द दिसतात ते छपाईद्वारे तुमच्यासमोर मांडलेलं आहे. याच्यामध्ये जर चुका असल्या असत्या तर तुमचा त्याच्यावरती विश्वास बसणार नाही, म्हणून त्या सगळ्या गोष्टीवर विश्वास बसण्यासाठी त्याच्यामधल्या चुका शोधून काढण्याचं कार्य मुद्रितशोधकाला करावं लागतं. मुद्रितशोधक आणि मजकूर तपासताना येणाऱ्या शंकांची नोंद करणे गरजेचे आहे. चुका असेल तर त्या बाजूला लिहून ठेवणे गरजेचे आहे. शब्दकोश व अन्य कोश वाङ्मय याचा गरजेनुसार वापर करण्याची सवय असायला पाहिजे. शब्दकोश आपल्याकडे असेल तर त्या शब्दकोशातून शब्द चाचपून पाहिले पाहिजे, चेक करून पाहिले पाहिजे. प्रत्येक विरामचिन्हाचा बारकाईने विचार करून वाचन करणे गरजेचे असते. माहितीये तुम्हाला, स्वल्पविराम, सिंगल इंटू इन्व्हर्टेड कॉमा, डबल इंटू इन्व्हर्टेड कॉमा, फुल स्टॉप, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नवाचक चिन्ह कुठे द्यायचे, या सगळ्या गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे. आजच्या संगणकीय युगात लेखक मुद्रकाकडे सॉफ्ट कॉपी पाठवतो. मुद्रकाकडून ती अपेक्षित संस्कारासह मुद्रित शोधकाकडे येते. मुद्रित शोधक मुद्रित मजकुराची मांडणी करून तो कॉपी पुन्हा लेखकाकडे पाठवतो. अंतिम मुद्रित परिपूर्ततेसाठी ते निर्दोषतेसाठी मुद्रित शोधकाकडे येत असते. त्यातील मुद्रित शोधकण्याचे काम पूर्ण झाल्यानंतर ती निर्देश घेणे मुद्रणासाठी आवश्यक असते सांगितलेलं आहे. मजकुराची आधी हाताने लिहिला जातो, तो लिहिला गेल्यानंतर ती कॉपी लेखकाकडे पाठवल्या जातं. जसं मजकुराची मांडणी केलेली आहे, मुद्रित शोधक आधी मुद्रित मजकुराची मांडणी करतो, मजकूर कसा आहे तो बघून घेतो, मग पुन्हा ती कॉपी लेखकाकडे पाठवल्या जातं. लेखक त्यामध्ये बघत असतो आणि ती कॉपी लेखकाने बघितल्यानंतर पुन्हा ती कॉपी खरंच व्यवस्थित आहे का, लेखकाने पाहिल्यानंतर, मजकूर पाहिल्यानंतर मुद्रित शोधकाने पुन्हा लेखक चेक करतो आणि लेखकाकडून ती कॉपी पुन्हा मुद्रित शोधकाकडे येत असते. म्हणजे याला एक नाही 3 पातळ्यांवरती काय करून केल्या जातं, चाचपून पाहिल्या जातं आणि नंतर ते छपाईसाठी दिल्या जातं. यानंतर आपल्याला संगणकाबद्दल दिलेलं आहे, स्पेल चेक असताना सांगितलेलं आहे, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघणार आहोत.